नमस्कार मित्रांनो, मी सुनील पाटोळे स्वागत करतो तुमचं आपल्या कोकणी माणूस युट्यूब चॅनल वरती। तर आज आपण निघालो आहे मल्लिकार्जुन मंदिरामध्ये। हे मंदिर आहे आपलं मोर्शी गावामध्ये आणि खूप असं थोडा डोंगराळ भागामध्ये आहे। तर आपण आज तिकडे निघालेलो आहे। आपल्या सोबत आहेत बाळू, तनू, बाबल्या आणि पपन सर। तर चला आपण मंदिराला जायला सुरुवात करूया। तुम्हाला दाखवतो मंदिरामध्ये कसं काय आहे। तुम्ही पण दर्शन घ्या, आम्ही निघालो दर्शन घ्यायला मल्लिकार्जुनांचं। तर चला आपण भेटूया मंदिरामध्ये। तर मित्रांनो, आपण बघत असाल मंदिर खूप जंगलामध्ये आहे, म्हणजे जवळजवळ 2 किलोमीटर वरती जंगल आहे। आणि हे आपले मित्र निघालेले आहेत पुढे, मी आपलं त्यांच्या मागे निघालो आहे। बघत असाल बाजूला पूर्ण घनदाट असं जंगल आहे आणि या जंगलामध्ये मंदिर आहे, ते आज मी तुम्हाला दाखवतोय। बघत असाल आपण मातीचं आहे। आपले मित्र सांगतात इकडे यात्रा भरते। यात्रा कधी भरते रे? महाशिवरात्री तिथे मोठी यात्रा असते जंगलामध्ये। मित्रांनो, मंदिर एकदम खूप जंगलामध्ये आहे। तुम्ही बघत असाल आमची इकडे फुल मज्जा मस्ती करत आम्ही चाललेलो आहे, फुल दमलेलो आहे। आता हे थोडा विश्रांती करतोय। तुम्ही बघत असाल हे आपले कोकणातले डोंगर, सह्याद्रीच्या पर्वतरांगा तुम्ही बघत असाल आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये वसलेलं हे मंदिर, तिकडे आपण आता निघालोय। चला तर आपल्या वाडीतले हे बाळू आणि पपन यांनी नुकतीच आपल्या गो गॅस एजन्सीचे डीलरशिप घेतलेली आहे। तर कोणाला गो गॅस लागले कमर्शियल तर तुम्ही त्यांना देवरुख साखरपा एरिया संपर्क करू शकता आणि त्यांचा एरिया आहे देवरुख साखरपा। आज ते वेळात वेळ काढून आपल्यासाठी, आपल्या ब्लॉग बनवण्यासाठी, तुम्हाला सर्वांना मंदिर दाखवण्यासाठी वेळात वेळ काढून आपल्यासोबत मंदिरामध्ये निघाले। तुम्हाला गॅस लागले तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता। मी आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईल, तिथे तुम्ही त्यांना संपर्क करा। तर मित्रांनो, आपण बघत असाल मंदिराच्या वाटेमध्येच ही एक आपल्याला विहीर दिसलेली आहे। तर आता बघूया आपण विहिरीमध्ये किती पाणी आहे। विहीर पूर्णपणे भरलेली आहे आणि आजूबाजूला बघत असाल पूर्ण डोंगर आहे, जंगलामध्ये हे सर्व विहीर बांधलेली आहे। आणि आता आपण पोहोचलो आपल्या मंदिराच्या परिसरामध्ये। या मंदिराचा परिसर तुम्हाला दिसत असेल, मंदिर दिसत असेल समोर, झाडाच्या बाजूला मंदिर आहे। हे मंदिर तुम्हाला दृष्टीत येत असेल बघा। आपण आता जाऊया मंदिराच्या इथे आणि दर्शन घेऊया। तुम्ही मित्रांनो बघत असाल इथे हे जे पाणी वाहतंय, इथे ही जिथे पाण्याचा झरा आहे, तर वर्षाचे 12 महिने इथे पाणी असतं, हे आटत नाही। त्यामुळे जंगलातील जे प्राणी आहेत, रानटी प्राणी, पाळीव प्राणी, ते इथे पाणी प्यायला येतात रात्री। तर तुम्ही बघत असाल कसं एकदम घनदाट आहे मस्तपैकी।
आपण निघूया आता मंदिराकडे. मंदिर आपल्याला समोर दिसतंय. मंदिराकडे जायला ही आपली पायवाट केलेली आहे. मंदिराच्या परिसरात तुम्ही झाडं बघू शकता. घनदाट जंगलामध्ये हे मंदिर आहे मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर कोणी केलं नसेल तर आपल्या मित्रांना शेअर करा. तर आज आपण आहोत मित्रांनो मुर्शी गावामध्ये मल्लिकार्जुन मंदिराच्या इथे आपण निघालेलो आहोत. आपण आता पोहोचलेलो आहोत मंदिराच्या परिसरामध्ये. तुम्ही बघत असाल आपण आलो आहे मंदिरामध्ये. तर आम्ही घेतले दर्शन. आता तुम्ही पण दर्शन घ्या. तुम्ही बघत असाल मंदिराच्या आजूबाजूचा परिसर पूर्ण जंगलामध्ये हे मंदिर आहे. जवळजवळ 3 किलोमीटर आम्ही वरती डोंगरामध्ये चढलो आणि तिकडे हे मंदिर आहे. हे जे तुम्हाला दिसत आहे आंबा घाट, जो रत्नागिरी कोल्हापूर या शहरांना जोडतो. साऱ्या सह्याद्रीची पर्वतरांगा मित्रांनो. मंदिराच्या बाजूला आहे हे दुसरं मंदिर आहे. तिथे पण आपण जाणार आहोत. ते पण आपण आलो आहे मंदिरामध्ये. मंदिरामध्ये हे ॲक्च्युली मल्लिकार्जुनांचं मंदिर नाही, त्यांच्या बाजूला दुसरं मंदिर आहे. त्या मंदिरात आपण आलेलो आहोत. मल्लिकार्जुन मंदिराच्या शेजारीच हे मंदिर आहे, तिथे आपण आलेलो आहोत. तुम्ही दर्शन घ्या देवांचं. तर मित्रांनो आपण मल्लिकार्जुनांचं दर्शन घेतलेलं आहे. तर तुम्हाला तुमचं पण दर्शन झालेलं असेलच. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. आणि तुम्हाला पण इकडे यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. थेट साखरपा या गावातून तुम्ही येऊ शकता. कोणालाही तिकडे विचारू शकता की मल्लिकार्जुनांचं मंदिर मुर्शी या गावामध्ये आहे. तर तुम्ही या, भेट द्या मंदिराला. आता महाशिवरात्रीला इकडे मोठा उत्सव असतो, मोठी जत्रा भरते इकडे. जंगलामध्ये मंदिर आहे तरी इकडे एवढं सर्व होतं. तर तुम्ही या, दर्शन घ्या. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. आणि चॅनलला अजून पण कोणी सबस्क्राईब नसेल केलं आपल्या कोकणी माणूस तर सबस्क्राईब करा. आणि आपल्याला
आपल्या चॅनलला सपोर्ट करा. चला भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.